सर्वसामान्यांच्या मदतीला धावून जाणारे एक विश्वासू कार्यकर्ता म्हणून अल्पावधीत आपली ओळख तयार करणारे सावंतवाडी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे तालुकाध्यक्ष संजू परब यांचा वाढदिवस उद्या दिनांक 19 ऑगस्ट रोजी होत आहे। शिवसेना शाखाप्रमुख ते तालुकाध्यक्ष असा प्रवास करून एक यशस्वी उद्योजक अशी ओळख त्यांनी अल्पावधीत निर्माण केली आहे। त्यामुळे येणाऱ्या काळात श्री परब यांना भविष्यात सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात संधी मिळावी आणि सर्वसामान्यांच्या मनातील प्रतिनिधी आणि भविष्यातील ते आमदार व्हावेत अशी सर्वसामान्य कार्यकर्त्यांची इच्छा आहे। त्यांच्या सर्व पुढील प्रवासाला ब्रेकिंग मालवणीकडून हार्दिक शुभेच्छा। सच्चिदानंद उर्फ संजू परब हे नाव आज सावंतवाडी तालुक्यात प्रत्येकाच्या तोंडात सहज ऐकायला मिळतं। एक राजकारणी म्हणूनच नाही तर एक समाजसेवक, मदतीला धावून येणारा म्हणून संजू परब आज सर्वत्र ओळखला जातो। त्यांनी आपल्या कार्याच्या जोरावर व्यवसायाबरोबरच राजकारणात यशस्वी झेप घेतली आहे। त्यांची आतापर्यंतची कारकीर्द लक्षात घेता समाजातील सर्वांनाच एक प्रकारे ऊर्जा देणारी आहे। संजू परब यांचा जन्म एका मध्यम वर्ग घराण्यात झाला। वडील जिल्हा परिषद बांधकाम विभागात शासकीय नोकरीला। 1ली ते 5वी हे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळेत झाले। त्यानंतर पुढे 10वी पर्यंत शिक्षण सावंतवाडी मिलाग्रीस हायस्कूल येथे होऊन त्यांनी अर्थशास्त्र या विषयातून आपले महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केले। शिक्षण पूर्ण होताच महत्वाकांक्षी असलेल्या परब यांना स्वस्थ बसवेना, नोकरीच्या मागे न लागता स्वतःच्या हिमतीवर उभे राहायचे असा चंग त्यांनी मनात बांधला। वडिलांनी त्यांना दिलेल्या 1.5 लाख रुपयाच्या जोरावर त्यांनी शेतीत उतरण्याचा निर्णय घेत मडुरा येथील गावी स्वतःच्या जागेत आंबा, काजू, केळी लागवड केली। या शेतीतून मिळणारे उत्पादन संजू परब यांनी बांदा बाजारपेठेत विकले। यात त्यांना मोठा आर्थिक फायदा झाला। या काळात आई वडिलांनीही परब यांच्या पाठीवर शाबासकीचा हात ठेवत प्रामाणिक काम कर, जीवनात यश मिळत जाईल असे आशीर्वाद दिले आणि परब यांनी त्यानंतर मागे वळून पाहिले नाही। शेतीत यश मिळवलेल्या परब यांनी त्यानंतर बांधकाम व्यवसायात उतरण्याचा निर्णय घेतला। येथेही यश मिळताच संजू परब यांनी जमीन खरेदी विक्री व्यवसायात उडी घेतली। या क्षेत्रात त्यांना सुरुवातीपासूनच खूप मेहनत घ्यावी लागली। कालांतराने या ठिकाणीही त्यांनी आपला जम बसवीत यश मिळवलं। राजकारणातही त्यांची एंट्री अनपेक्षितपणे झाली। परब हे समाजकारणात सुरुवातीपासूनच असल्याने ते खासकीलवाडा भागात समाजकार्यात व्यस्त असताना त्यांची ओळख शिवसेनेचे शहर प्रमुख मनोज नाईक यांच्याशी ओळख झाली आणि शिवसेनेच्या शाखा प्रमुख पदापासून त्यांनी आपल्या राजकीय प्रवासाला सुरुवात केली। शाखा प्रमुख ही जबाबदारी पार पाडत असताना 2009च्या लोकसभा निवडणुकीत प्रचारादरम्यान परब यांचा माजी खासदार डॉक्टर निलेश राणे यांच्याशी संपर्क आला आणि राणे यांच्या नेतृत्वावर विश्वास टाकत परब यांनी आपली पुढील वाटचाल सुरू केली। दरम्यानच्या काळात परब यांच्यावर काँग्रेसच्या युवक जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवण्यात आली। ही जबाबदारी पार पाडताना त्यांना जिल्ह्यात युवकांची फळी तयार केली। त्यांची दखल घेताच त्यांच्यावर सावंतवाडी तालुकाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवण्यात आली। जबाबदारीचे पद आले म्हणून संजू परब यांनी न डगमगता कार्यकर्त्यांना सोबत घेऊन या पदाला साजेचा न्याय देत माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांचा विश्वासू कार्यकर्ता म्हणून ओळख निर्माण केली आणि सावंतवाडी नगरपालिकेत 17-0 असा आकडा असलेल्या ठिकाणी 2017 निवडणुकीत 8 नगरसेवक निवडून आणत आपल्या नेतृत्वाची चुणूक दाखवली। याच आत्मविश्वासाच्या जोरावर परब यांनी पंचायत समिती, जिल्हा परिषद पाठोपाठ ग्रामपंचायत निवडणुकीतही परब यांनी घवघवीत यश संपादित करत स्थानिक आमदार तथा जिल्ह्याचे पालकमंत्री दीपक केसरकर यांनाच आव्हान निर्माण केलं। आजही परब हे नारायण राणे यांनी काढलेल्या महाराष्ट्र स्वाभिमान पक्षात काम करत आहेत। तालुकाध्यक्ष या नात्याने पक्षाची जबाबदारी पार पाडताना परब हे कुटुंबियांकडे जास्त वेळ न देता पक्षाचे प्रामाणिक काम करत आहेत। सावंतवाडी तालुक्यात स्वाभिमान पक्ष वाढवण्यात संजू परब यांचा मोठा वाटा आहे। सावंतवाडी तालुक्यातच नव्हे तर विधानसभा मतदारसंघात संजू यांनी आपले वलय निर्माण केल्याने संजू यांना मानणारे इतर पक्षातील लोकही संजू यांचे खास मित्र आहेत आणि म्हणूनच या मतदारसंघात दीपक केसरकर यांना टक्कर देणारा व्यक्ती म्हणून संजू परब यांना स्वाभिमान पक्षाकडून प्रबळ दावेदार ओळखला जात आहे। नमस्कार। महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे तालुकाध्यक्ष आमचे मित्र सन्माननीय संजूबाई परब यांचा उद्या वाढदिवस आहे।
त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी आणि माझी मिसेस सभापती महिला बाल कल्याण जिल्हा परिषद सिंधुदुर्ग, त्याचप्रमाणे माझ्या मार्फत सांगली जिल्हा परिषद मतदारसंघातील तमाम सर्व लोकांच्या वतीने त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे सर्व माजी मुख्यमंत्री सन्माननीय राणेसाहेब यांनी संजू परब यांच्यावर या तालुक्याची तालुकाध्यक्षपदाची जबाबदारी दिल्यानंतर संजू परब यांच्याबरोबर काम करत असताना अगदी जवळून आम्ही पाहिलं, एका ग्रामीण भागातील शेतकरी कुटुंबातील संजू परब हे आज तालुकाध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी युवकांच्या भोवती, त्याचप्रमाणे या मतदारसंघावर आपली एक भक्कम अशी पकड निर्माण केलेली आहे. हे 4 वर्ष ते सतत या तालुक्यात ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकामध्ये राणेसाहेबांच्या पक्षाला खूप मोठं यश संपादन करण्यामध्ये त्यांचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे. आम्ही सर्व मंडळी सावंतवाडी तालुक्याचे भावी आमदार म्हणून त्यांच्याकडे पाहत आहोत. येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांना आपल्या पक्षाकडून उमेदवारीची संधी मिळावी अशी मी आशा व्यक्त करतो. राणेसाहेब आमच्या पक्षामध्ये जो निर्णय घेतील तो आम्ही सर्व मान्य करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. तरी पण सन्माननीय डॉक्टर निलेशजी राणे यांचे आणि संजूभाई परब यांचे जे संबंध पाहिले तर ते अगदी खूप जवळचे असे त्यांचे घरोब्याचे संबंध आहेत. संजू परब हे ज्यावेळी आम्ही त्यांच्याकडे गेलो त्यावेळी कुठल्याही प्रकारची आर्थिक मदत असू दे किंवा क्रिकेट स्पर्धा असू दे, भजन स्पर्धा असू दे किंवा एखाद्या समजा कुटुंबावर अशी आर्थिक मदत करण्याची पाळी आली तर त्यांनी आमच्या अपेक्षेपेक्षा मोठी अशी मदत प्रत्येक वेळी आतापर्यंत दिलेली आहे. उद्या त्यांचा वाढदिवस होत आहे. मी त्यांना या वाढदिवसानिमित्त आणि माझ्या परिवाराकडून लाख लाख शुभेच्छा देतो आणि अशी आशा व्यक्त करतो की ते संजू परब आमदार होऊन या संपूर्ण मतदारसंघाची सेवा करण्याची त्यांना संधी मिळू दे. पुढील त्यांचा जो वाढदिवस आहे तो किमान आमचे आमदार म्हणून आम्हाला साजरा करण्याची संधी मिळावी अशी मी माझ्या गिरिजनाचरणी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. आणि तालुका स्वाभिमान पक्षाचे अध्यक्ष संजयजी परब यांच्या वाढदिवसानिमित्ताने शुभेच्छा देतो. त्यांनी जे या ठिकाणी स्वाभिमानचे तालुकाध्यक्ष म्हणून आपलं काम चालू ठेवलं आहे, बरोबर त्यांचं कौतुक करण्यासारखं कार्य आहे. त्यामुळे त्यांच्या भोवती असंख्य तरुण मतदार या भागातील नेहमी त्यांच्या ऑफिसमध्ये गर्दी करून असतात आणि या ठिकाणी मी एवढंच इच्छित की राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी काम करत असताना, त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना त्यांनी चांगली हातोळा या विधानसभेमध्ये आपलं निर्माण केलेलं आहे. त्यामुळे भविष्यात पुढच्या वेळी जेव्हा त्यांचा वाढदिवस साजरा होईल तो संजू परब स्वाभिमान पक्षाचे अध्यक्ष नसून आमदार म्हणून त्याचं वाढदिवस साजरा करण्याची आम्हाला संधी मिळावी, परमेश्वरांनी तशी आम्हाला संधी उपलब्ध करून द्यावी एवढं सांगत असताना त्यांना दीर्घ आयुष्य आणि चांगला आरोग्य लाभो एवढीच प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र. सावंतवाडी तालुक्यातील स्वाभिमान पक्षाचे तालुकाध्यक्ष माननीय संजू परब साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सावंतवाडी शहरातर्फे व माझ्या मतदारसंघातर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा. तसेच संजू साहेबांबद्दल बोलायचं झालं तर ते एक चांगला मित्र, चांगले सहकारी म्हणून आतापर्यंत मी त्यांच्याबरोबर काम केलं आहे. संजू साहेबांबद्दल बोलायचं झालं तर तो जो माझ्या वर्गमित्रच आहे. जवळजवळ आम्ही कॉलेज असताना मागे पुढे आम्ही शिकत होतो. राजकारणात तो माझ्या पुढे गेला आणि मला पण त्याच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली. मी त्याला जवळून पाहिलेलं आहे की त्यांचं काम आणि त्याची तळमळ, अहोरात्र ऑफिसमध्ये तो काम करत असतो गरिबांसाठी. आतापर्यंत त्याच्या ऑफिसमध्ये कोणी कुठलं काम, कुठल्याही पक्षाचा जरी माणूस काम घेऊन आला तरी तो त्याच्यासाठी त्याचं काम पूर्ण करण्यासाठी राणेसाहेबांपर्यंत नेऊन ते काम पूर्ण करून देतो. तिथे ते पक्ष वगैरे बघत नाही, त्याच्यातील एक माणुसकी म्हणून तो फेमस आहे. त्याचप्रमाणे आज तालुक्यामध्ये
तो युवकांच्या गळ्यातील ताईत आहे, कारण सर्वच त्याच्या कामाचा नेहमी आदर करतात आणि तो नेहमी लोकांसाठी अहोरात्र काम झटत असतो. त्याचप्रमाणे सर्वांना असं वाटतं की त्याला राणेसाहेबांनी आमदारकीचं तिकीट स्वाभिमान पक्षातून द्यावं, जेणेकरून तो निवडून येऊ शकतो अशी आम्हाला आशा आहे. आणि साहेब ज्याला कोणी जे तिकीट देईल तेच आमच्यासाठी साहेबांचा शब्द शेवटचा असेल. आम्ही त्यांच्यासाठी काम जीव तोडून करू आणि त्याला स्वाभिमान पक्षाकडून आम्ही निवडून देऊ. युवकांच्या गळ्यातील ताईत त्यांना म्हटलं तर खरं ठरेल, कारण आतापर्यंत त्यांच्यानी सावंतवाडी तालुक्यामध्ये सर्व युवकांना घेऊन बऱ्यापैकी काम केलेलं आहे. उदाहरणार्थ क्रिकेट मॅच, दहीहंडी, कबड्डीची मॅच, व्हॉलीबॉल स्पर्धा, कॅरम स्पर्धा अशा विविध प्रकारचे स्पर्धा घेऊन युवकांना नेहमी त्यांनी प्रोत्साहन दिलं आहे. त्यामुळे आम्हाला पण संजू परब साहेबांकडे पाहिल्यावर गर्व वाटतो की त्यांची जी वाटचाल आहे, काम करण्याची पद्धत आहे आणि त्यांच्यातील कार्यकर्त्यांसाठी अहोरात्र जे तळमळत असतात ती तळमळ पाहून असं वाटतं की यांच्यासारखा आपल्याला एक चांगला आमदार भेटावा. आमच्या राणेसाहेबांनी जर त्यांना तिकीट दिलं तर आम्ही त्यांच्यासाठी योग्य प्रकारे त्यांना निवडून आणू शकतो आणि साहेबांच्या कृपा असल्यामुळे ते निवडून येऊ शकतात. तर त्याप्रमाणे त्यांच्या पुढील वाटचालीत माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. जय.